केला की प्रतिनिधी समोर केला आणि नंतर आम्ही हे चालू केलं. नंतर या मॅडम आल्या. नाही, मला हे म्हणायचंय की 2 नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. आता हे तुम्ही आमच्याशी असं म्हणताय. काय मला सांगा. तुम्ही हा असं तांत्रिक दोष आहे म्हणताय मॅडम. की 2 नंबर, आता तुम्हीच बोलत ना 2 हो, नंबर बटन खरंच दाबलं आहे जातं. ते, खरंच आहे. ऐका नक्की थांबा सर, एक मिनिट नक्की सांगा. दोन्ही मशीनचं 2 नंबर बटन दाबलं जात नव्हतं. दोन्ही मशीन नाही हो, बॅलेट युनिटचं फक्त. हा, दोन्ही बॅलेट, ते दोन्ही याचं प्रॉब्लेम होता. बॅलेट तुमचं युनिटचा प्रॉब्लेम होता. म्हणणं की 2 नंबर बटनच दाबलं जात आता नव्हतं. व्यवस्थित आहे. हा काय प्रकार आहे? 2 नंबर बटन दाबलं जात नाही म्हणजे? शक्य आहे का आपण कसं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचण हे मतदान माझ्यासाठीच करायचं. यांच्याशी बोलणं नाही ना, मला उमेदवार आहे, मला मांडायचं आहे. मला हेच म्हणायचं आहे. मी सकाळी बरोबर 6:45 वाजता इथे आले. आई पावनादेवीचा आशीर्वाद आणि गांगेश्वरचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या शाळा नंबर 2च्या मतदार याच्यामध्ये आतमध्ये गेले. बघते तर काय, लगेच मशीन बदललेल्या दिसतात दोन्ही. मी त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की ह्या मशीन का बदलल्या गेल्या. त्यांनी मला हे उत्तर दिलं, अहो मॅडम तुमचं 2 नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मला ही विचारणा करायची आहे अगदी इथल्या अधिकाऱ्यांना पण आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण. मला हेच विचारायचं आहे की अशा कशा मशीन लगेच बदलले जातात आणि त्या मशीनमध्ये माझाच नंबर यांना कसं माहिती की माझंच नाव आहे ते 2 नंबर बटनावर, असं मला हेच म्हणायचं आहे. आणि ते मी त्यावेळेस बोलले आणि अक्षरशः सगळे गावकरीसुद्धा जमा झाले होते. ते सुद्धा मतदानासाठी इथे आले होते आणि त्यांनीसुद्धा आक्षेप घेतला की हे चुकीचं आहे म्हणून, की उमेदवाराला हे कळणं गरजेचं आहे की मशीन तुम्ही बदलताय. आणि जर मशीनच तुम्ही बदलत असाल तर निवडणूक आयोगाने सुद्धा ह्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा बोलणं गरजेचं आहे. कारण आज 2 दिवस अगोदर माझा प्रतिनिधी निवडणूक आयोगांच्या इथे जाऊन आपली मशीन चेक केली आहे. मशीन चेक करून मशीन सील झालेली आहे. मशीनवर तिथे आपली सही घेतली जाते आणि मशीन ओके आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि इथे आल्यानंतर आज मतदान, आज 7/2/2026 या दिवशी मतदान असताना सकाळीच यांच्या मशीन बदलल्या का गेल्या हे मी विचारणा केल्या असता ते आम्हाला सांगतात की तुमचंच 2 नंबर बटन बंद असल्यामुळे आम्ही मशीन बंद केले. म्हणजे दुसऱ्या मशीन आणल्या गेल्यात आणि पहिल्या मशीन बाजूला केल्या आणि त्या पहिल्या मशीन कशा बंद झाल्या काय झाल्या त्या आम्हाला दाखवण्यात पण येत नाहीत. मी त्यांना सतत सांगते आहे की मला पहिल्या मशीन दाखवा, तुम्ही का बदलल्या गेल्या आहेत आणि काय कारण आहे त्याचं मला कळू देत ना. तरी नंतर मग ह्या लोकांनी लगेच यंत्रणा सुरू केली आणि वरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, पोलीस अधिकाऱ्यांना. तर पोलीस अधिकारी आले, पोलीस अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. पुन्हा आतमध्ये जे शाळा नंबर 2चे जे अधिकारी होते ज्यांनी बदलली मशीन तर त्यांना बोलवण्यात आलं, त्यांच्याशी बोललं गेलं. मग ते म्हणतात की नाही असा झाला प्रॉब्लेम की मॅडमचं 2 नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मलाच कळत नाही आहे ही हुकुमशाही आहे का अजून काय. मला इतकंच बोलायचं आहे की ह्याच्यावरती पत्रकारांनी सगळीकडे ही न्यूज देण्यात यावी आणि कळू दे. असं जर उमेदवार आमच्यासारखे जर उभे राहिले जर सामाजिक कार्य करण्यासाठी आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल, ह्या जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवेदना आणले. दुसरी गोष्ट आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांनी एवढे आपल्या पुढे सगळे मांडले. आणि जर का ह्या गोष्टी जर आपल्या सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्रित येण्यासाठी की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित तुम्ही कामं करा, जर ही होतच नसतील तर याला अर्थच नाही आहे. आमच्यासारख्या उमेदवारांनी उमेदवारी म्हणून घ्यावी, आमच्यासारख्यानी उमेदवारांनी फक्त समाजकार्यच करावं. म्हणजे मला न्याय मिळत नाही आहे. परंतु मी आत्ता ह्याच वेळात निवडणूक आयोगांकडे जाते आहे. एक पत्र देते त्यांना मी आणि एक पत्राची कॉपी माझ्याकडे घेते. त्याचा त्यांनी निदान विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे निवडणूक आयोगांकडे. आणि बाकी इतरांकडे पण माझा नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीवरती तुम्ही न्याय द्या आमच्यासारख्यांना. मला यापुढे काय बोलायचं नाही आहे. आणि सगळे आपले गावकरी आहेतच, ग्रामस्थ सगळी मंडळी आहेत.
आणि त्यांच्या पुढे आपले पोलिंग एजंट पण आतमध्ये आहेत, त्यांच्यासमोर पण झालेलं आहे. मला हेच म्हणायचं आहे की असं जर होत असेल तर उमेदवार उभाच करू नये आणि एकतर्फी निकाल देण्यात यावा. उद्या आता सोमवारी तो निकाल देणार आहेत, तो आत्ताच दिला तर फार बरं होईल. समजून गेलेलो की कोण येणार ते. मी काय बोलतो, काही बोलले ते योग्य आहे. जर नियमात तुम्ही कायद्यात चालत असता तर आम्ही पण कायदा पाळणार आहोत. पण जर तुमची सकाळी येऊन मशीन बिघडते, याला काय कारण आहे? तुम्ही जेव्हा सील करता तेव्हा आमचा लोकप्रतिनिधी पूर्ण दिवस घालवला आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही सील काय केलं आणि ओके मशीन कशाला तिथे सही घेतलीत ना आमच्या प्रतिनिधीची. मग त्यापेक्षा इलेक्शन घेताय कशा, लोकांना कशाला खोटं बोलवत आहे? लोकशाही राहिली आहे का आता? काल पैसे वाटत होते, मला माहीत आहे कुठल्या गावात कुठे किती पैसे वाटले आणि कुठल्या गावात किती पैसे वाटले. इकडे दिले नाही, इकडे सगळा विरोध आहे त्या उमेदवाराला. तर तुम्ही अशा मशीनचे घोळ करता दोन याला. कसं आम्ही इलेक्शन लढायचे? डिक्लेअर करा ना, 9 तारखेला वाट कशाला बघता ते? उगाच शासनाचे पैसे कशाला वाया घालवत आहे? त्यापेक्षा कामात लावणार. हे रस्त्याची कामं बघा, एक रस्ता तुम्हाला दाखवतो, ह्याने काय विकास केलाय, तो कसला विकास? आम्ही जर काम करणारे आहोत, आम्ही काय करणार नाही? आम्हाला कामं करायची संधी मिळणारच नाही. यांचेच सगळे झाले. पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती पूर्ण, जिल्हा परिषद तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा. आम्ही काय करायचं? जनतेचे प्रश्न कसे सोडवणार? सामान्य लोकांनी तुमचं